कपाळा उचल कुंकू आज वैभवशाली आहे ते नरेंद्र मोदीची आहे, हळद आहे ते अमित शहाची आहे, पण डोरलं मंगळसूत्र आहे ते नितीन गडकरी आहे. युरोपला गेला तर नितीन गडकरी, स्कॉटलंडला गेला नितीन गडकरी, इंग्लंडला गेलं तर नितीन गडकरी, रशियात गेलं तरी नितीन गडकरी. बोलणार होतो पण रामराजना बघितलं का झाली जीम माझ्या आवडी जाग्यात मेलं म्हणले ही म्हातारे इथं काय उडात बसले बीट का माझा आज बोलाय राजे जरा गावत होतो आम्हाला. आपल्या देशाचे एक राष्ट्रीय नेते भारताचे सुपुत्र आणि केंद्रीय मंत्री आमचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब विधान परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार खासदार आदरणीय रणजितदादा निंबाळकर साहेब व्यासपीठावर असलेले सर्व नेते मंडळी, सर्व पक्षाचे नेते मंडळी, सर्व नॅशनल हायवेचे सर्व अधिकारी, आज एक संपूर्ण सातारा जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला जिव्हाळा वाटावा असा कार्यक्रम फलटणमध्ये पार पडत आहे. मुळात सातारा जिल्हा ही एखाद्या आईनं पदरात लेकरू जसं झाकून छातीला धरावं तसं सह्याद्रीच्या कड्या कपारणी अवघ्या सातारा जिल्ह्याला कवटाळलेलं आहे. साताऱ्याचं महत्त्व छत्रपती शिवरायांच्या तलवारीच्या पात्यानं घडलेल्या इतिहासाबरोबरच त्यांचा राजकारभारी इथून चालला. त्या साताऱ्याबरोबर फलटणचंही साहेब महत्त्व तेवढंच फार मोठं आहे. अर छत्रपती शिवरायांची सासरवाडे, सई महाराजांचं हे माहेर गाव आहे आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचं हे आजोळ आहे. हे फलटणचं महत्त्व शिवाय छत्रपती शिवरायांच्या इतिहासात अनन्य साधारण आहे. आज हा उद्घाटन करताना या ठिकाणी एवढंच मला वाटलं आणि मी जाणीवपूर्वक मंडळी महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आज या ठिकाणी उद्घाटित झाला तो एवढ्यासाठी आळंदीवरून निघणारे ज्ञानोबारायाच्या पालखीत संपूर्ण महाराष्ट्रातला वारकरी समाविष्ट झालेला असतो. अवघा महाराष्ट्र सगळ्या ह्या रस्त्यानं चालत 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 पंढरपूरला जात असतो आणि पांडुरंगाचं दर्शन घेत असतो. खरतर प्रवास करत गेली 7-8 वर्ष झालं हा वारकरी या रस्त्यानं खडकाळ वाटण वाटण चालत गेला. त्याची दया माया कुणी केली नाही साहेब. हजारो शेकडो अपघात झाले, हजारो वेळा वाहनकऱ्याबरोबर भांडण झाली, वारकऱ्यांनी मार खाल्लं, काट्या खाल्ल्या, चापटा खाल्ल्या, पण वारी सोडली नाही. आज गडकरी साहेबांनी एवढा हा राजमार्ग दिला, जसा एखादा राजा राजवाड्याकडे जावा तसा माझा वारकरी आळंदीवरनं राजेशाही थाटात आता पंढरपूरला जाणार आहे आणि पांडुरंगाचं दर्शन घेणार आहे. पांडुरंग तुमच्या पाठीशी गडकरी साहेब सदर्व आशीर्वाद द्यायला उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. मग विंचुरणीत रणजितदादांनी 4-8 किलोमीटरचा प्रश्न मांडला, तुम्ही अडचण सांगितले पण साहेब ती अडचण सोडवा. शहरातला 8 रस्ता जसा मिरजचा शहरातला रस्ता नॅशनल हायवेत घेतला तसा हा रस्ता नॅशनल हायवे तुम्ही घ्या आणि रणजितदादाची मागणी पूर्ण करून टाका. म्हणजे हा रस्ता कारण काय गडकरी साहेब, आळंदीनं पालखी निघाल्यानंतर पुण्यात मुक्काम झाल्यावर 2 पालखी फक्त फलटणमध्ये राहते, पुन्हा कुठल्या गावात फक्त 1 मुक्काम असतो, 2 वारकरी तर राहत असतात, म्हणून हा रस्ता व्हावा अशी माझी विनंती आहे. मी जास्त काय बोलत नाही, एवढंच सांगतो. एखादं लहान
बाळ जन्माला आईच्या पोटी यावं, ती मुलगी असावी, मुलगी देखणे सुंदर सुंदर अशी रूपवान असावी, रांगत रांगत वाढत वाढत ती मोठी व्हावी, तरुण व्हावी, पुन्हा तिनं हिरवागार शालू जर घातला तर ते आपल्या लेकीचं सौंदर्य किती चांगलं दिसेल. पण जोपर्यंत त्या सौंदर्याच्या कोल्हापूरचा साज जरी सगळा आपण चढवला, तिला सोन्या दागिन्यानं मढवली, तरी त्या सौंदर्याला जोपर्यंत कपाळा कुंकू आणि हळद नाही आणि गळ्यात मंगळसूत्र नाही, तोपर्यंत त्या सौंदर्याला महत्त्व नाही. तसं या भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळात कपाळावचं कुंकू आज वैभवशाली आहे ते नरेंद्र मोदीची आहे, हळद आहे ते अमित शहांची आहे, आणि डोरलं मंगळसूत्र आहे ते नितीन गडकरी आहे. हेच महाराष्ट्र तुमच्या माझ्या शान आहे. आपल्या महाराष्ट्राची शान बान आन आज दिल्लीच्या दरबारात संपूर्ण भारत देशात नव्हे तर संपूर्ण जगात एकच नाव गाजतंय, विकासरत्न नितीन गडकरी, नितीन गडकरी, नितीन गडकरी. युरोपला गेला तर नितीन गडकरी, स्कॉटलंडला गेला नितीन गडकरी, इंग्लंडला गेलं तर नितीन गडकरी, रशियात गेलं तरी नितीन गडकरी. हे कर्तृत्व गडकरी साहेबांनी दिल्लीत जे दाखवलं त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं मनापासून मी तुमचं अभिनंदन या ठिकाणी करतो. आपलं कार्य असंच वाढत जावं, आपलं कर्तृत्व असंच वाढत जावं. या ठिकाणी बाकीचं काय नाही, बोलण्यासारखं नाही, बोलण्यासारखं बरंच आहे, पण व्यासपीठ आज वेगळं लागलं त्यामुळे बोलत नाही. बोलणार होतो पण रामराजना बघितलं का झाली जीभ माझ्या आवडीचा आग्यात मेलं म्हणली ही म्हातारी इथं काय उडात बसले बीट का माझा आज बोलाय राजे जरा गावत होतो आम्हाला, पण आज तुम्ही बसला काय बोलू. आता तरी जाता जाता एवढं सांगतो, सभेसयाने एकमत, डोंगराव मंदिर एकच असते, सगळ्या बाजूनं वाटा, सगळ्या गावांनी वाटा त्या डोंगरावर जात असते. 10-15 वाटण आपण जातून डोंगराव देवाच्या पाया पडतो. रस्ते अनेक आहेत, भारतीय जनता पार्टीचा रस्ता आहे, शिवसेनेचा रस्ता आहे, राष्ट्रवादीचा रस्ता आहे, आई काँग्रेसचा रस्ता आहे, तिकडे ममता बॅनर्जीचा रस्ता आहे, इकडे चंद्राबाबूचा नायडूचा रस्ता आहे. हे रस्ते सगळे येत आहेत पण मंदिर डोंगरावर एकच आहे, ते भारत मातेचं मंदिर आहे. दर्शन घ्यायचं आहे तुम्हाला, ते भारत मातेचं दर्शन घ्यायचं आहे, कारण या देशाला स्वातंत्र्य मिळवून देत असताना आणि 150 वर्षाची गुलामगिरी या देशाने जी सहन केली त्या तुमच्या माझ्या पिढीला त्याची जाणीव नाही. मित्र, गुलामगिरी फक्त एक शब्द पुस्तकात वाचल्यानंतर मिटत नसतं, किती देखण्या लेखी बाळे आपल्या इथं लुटून नेलेले आहेत, त्या किती लोकांनी आपल्या शेतकऱ्यांनी आदिवासी बांधवांनी चापकाचं असुड खाल्लेलं आहे, किती कलाकाराचे हात तुडून टाकलेले आहेत, किती जडजवार आपल्या इथनं लुटून असं घरातनं घेऊन गेलेले आहेत, हे सगळं सहन करणारी एक पिढी होती. आणि हे संपवायसाठी भगतसिंगासाठी मदनलाल धिंगरासारखी फसाला जाणारी दुसरी पिढी क्रांतीवीरांची निर्माण झाली. सावरकरांची संपूर्ण देश पिटवून टाकला, लोकमान्य टिळका टाकला आणि अहिंसेतून महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. हे स्वातंत्र्य होतं ते आमच्या खुर्च्यासाठी नाही. आम्ही मोलाची माणसं वर बसलो, मौल्यवान माणसं आम्ही, पण लाख मोलाची अनमोल माणसं तुम्ही खाली बसलाय, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहे आणि तुम्ही आहात म्हणून जिवंत आहे. सर्वसामान्य भारतातला हा तळातला माणूस हाच ह्या भारत माता या देशाचा खरा सुपुत्र आहे आणि त्याच्या शक्तीवरच हा देश बलवान होणार आहे, हा देश मजबूत होणार आहे मित्रांनो. आणि म्हणून या रस्त्यानं जाताना आपल्याला एक गडकरी साहेब माझे गुरु आहेत, तुम्ही सगळे हजराल, ते भाजपचे मंत्री होते आणि मी आई काँग्रेसचा आमदार होतो 95 साली. आता गडकरी साहेबांनी वजन लय कमी केलं तरी दमानं चालतेत, तेव्हा वजन होतं 1.5 क्विंटल, पण जर पळत असं निघालं सभागृहात धाड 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 रणगाडा एखादा आल्यावर माणूस मोठा लाड दिसायचा असा. आठव द्या गडकरी साहेब, हाफ शर्ट पांढरा सफारी, पण कामाला गेल्यानंतर त्या माणसं नेत्यांनी मला कधी कुठला पक्ष विचारला. धोंडरामो आगमारे त्यांचे ते जीवलग दोस्त होते,
सगळी माझी मतदारसंघातली कामं केली, मला रस्त दिलं, 8 पूल दिलं, कधी गाठपले काय पाटील काय झाले काय काम आहे आवर्जून विचारायचं. तिथं मी मना ठरवलं, हा आदर्श आपण ह्या माणसाचा, ह्या नेत्याचा आदर्श घ्यायचा. काम करत असताना पक्ष बघायचा नाही, जात बघायचं नाही, गाव बघायचं नाही, पार्टी बघायचं नाही, कुठल्या गावात किती मतं दिली बघायचं नाही, तू त्याच्या घरी का गेलता म्हणायचं नाही. आलं का त्याचं काम करणं, त्याची सेवा करणं हे गडकरी साहेबांपासून मी शिकलो, आणि त्यातून आज निश्चितपणानं मला एक आनंद आहे, मला सुख मिळतंय की मी येणाऱ्या प्रत्येकाची काही नाही काही सेवा करतोय. हेच राजकारणात पण राजकारणात आता बरंच काय होतंय साहेब गडकरी साहेब, अडचणी अशा आहेत की भेटाय जरी कुणाला गेलं तरी दुसऱ्या दिवशी काय तो तू काल त्याकडे भेटाय गेला होता का. ही दाबण दबाव जे आहेत ह्या जनतेच्या मनावर दडपण आणि दबाव संपला पाहिजे, मुक्त मनानं हा देश चालला पाहिजे, आणि मनाप्रमाणे गोरगरिबाला सर्वसामान्याला शेतकऱ्याला शेतमजुराला दीन दलिताला या देशाच्या या भारत मातेच्या स्वातंत्र्याचा हा श्वास असा आनंदाने घेता आला पाहिजे. हे वातावरण निर्माण करण्यासाठी प्रत्येक राजकीय कार्यकर्त्यापासून ते सर्वोच्च नेत्यांपर्यंत सर्वांनी प्रयत्न करणं हेच खऱ्या अर्थाने या स्वातंत्र्य. आपल्याला जनगण मन आपलं राष्ट्र पण स्वातंत्र्य मिळवून देत असताना बंकिमचंद्र चटर्जीचं वंदे मातरम शस्य श्यामल सुजलाम सुफलाम वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्याची चळवळीचं असं तेज ऊर्जा निर्माण करणारं गीत होत. आणि हे गीत मग एका शेतकऱ्याने बंकिमचंद चटर्जी भाताच्या रानात पाहत भाताला पाणी पाजत खोऱ्यानं बसला होता, त्यानं हे सूर्याकडे बघून गीत गायला आणि ते आलं शस्य श्यामल वंदे मातरम. उद्या माझ्या भारत मातेला स्वातंत्र्य मिळणार, स्वतंत्र झालेल्या भारत मातेला आम्ही सुजलाम सुफलाम करू. गडकरी साहेब 3 वेळा तुम्हाला मुजरा करतो मानाचा या ठिकाणी मी, या भारत मातेला सुजलाम सुफलाम करण्याचं, तिला शक्तिवान बनवायचं, तिला समृद्ध बनवायचं, तिला ताकदवान बनवायचं, तिला एक महाशक्तीकडे घेऊन जाण्याचं काम प्रचंड वेगानं आणि ताकदीनं तुम्ही करत आहात. तुम्ही खऱ्या अर्थाने या एका पक्षाचे नेते मुळीच नाही, तुम्ही या भारत मातेचे खऱ्या अर्थाने सुपुत्र आहात, कारण या देशाची तुम्ही सर्वात मोठी सेवा केलेली आहे. याच रस्त्यानं आम्ही चालत राहू, एवढंच या ठिकाणी बोलतो, वेळ कमी आहे. पुन्हा नाही नाही ती पुन्हा मी बोलाय येणार आहे. रामराजे मी पहिल्यापासून घाबरतोय, कुठं आता वाढणार नको, तिथं थांबतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.